इव्हिजन टेक्नोसर प्रायव्हेट लिमिटेड हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि मी पण या प्लॅटफॉर्मद्वारे सिलेक्ट झालेलो आहे. आय टी इंडस्ट्रीमध्ये वर्क करण्याचा आणि ऑनलाईन जे फील्ड आहे, जो आय टी इंडस्ट्री त्यामध्ये जाण्याचा हा एकमेव आणि चांगला उपाय आहे आणि खूप छान पद्धतीने ट्रेन केलं जातं. यामध्ये लिनक्स, सायबर सिक्युरिटी, आय पी ॲड्रेसिंग, नेटवर्किंग, CCNA वगैरे हे सर्व जे टॉपिक आहे ते पूर्णपणे कवर केले जातात आणि त्याद्वारे तुम्हाला पूर्णपणे ट्रेन केलं जातं, जेणेकरून तुम्हाला आय टी इंडस्ट्रीमध्ये एक फ्युचर जे आहे ते मिळण्यास खूप जास्त मदत होईल. आणि इव्हिजन टेक्नोसर हा एकदम अतिशय खूपच सुंदर प्लॅटफॉर्म आहे, जो तरुणांसाठी जो आहे त्यांना जॉब मॅनेजमेंट याच्यातून लागत नाही आहे, तर तो ग्रॅज्युएशन झालेले आहे आणि त्यांना जॉब भेटत नाही, तर ते आय टीमध्ये जाऊ शकता. ते यांनी एक अतिशय छान अशी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. कोणता बी ग्रॅज्युएटेड मुलगा असो वा मुलगी असो, तर ते फर्स्ट ऑफ ऑल ग्रॅज्युएशन असेल तर डायरेक्टली तुम्हाला आय टीमध्ये जाण्यास चान्स उपलब्ध करून देतात. आणि सती मॅम, मोनाली मॅम, खुशबू मॅम यांनी पण शेवटपर्यंत खूप सपोर्ट केला आम्हाला. त्याबद्दल थँक्यू सो मच इव्हिजन. आणि अतिशय खूप असं चांगला प्लॅटफॉर्म आहे. थँक्यू सो मच सर अँड मॅम. थँक्यू सो मच इव्हिजन.